ठाणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असून बारवी धरण क्षेत्रात सुद्धा पावसाची संततधार सुरूच आहे। यंदाच्या मोसमामध्ये तिसऱ्यांदा बारवी धरण पूर्ण क्षमतेने भरले। सध्या बारवी धरणातून तब्बल 11,074 क्युसेक क्षमतेने पाण्याचा विसर्ग केला जातो। त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला। बदलापूरमधलं बारवी धरण आता ओव्हरफ्लो झालंय, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सावधान राहावं अशा सूचना देण्यात आल्या। सध्या धरणातून 11,000 क्युसेकनं विसर्ग केला जातो आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला।